स्टुडंट्स, तर आज आपण ना लिमिट्स अँड कंटिन्युटीचा पार्ट नंबर 2 पाहणार आहोत. त्याच्यात आज आपण पहिल्यांदा काही कालच्या शिकवलेले ना फॉर्म्युलेस रिवाइज करू आणि काही 2-3 तुम्हाला कालच्या मी शॉर्ट ट्रिक्स सांगितले त्या देखील शॉर्ट ट्रिक्स रिवाइज करू आणि काही न्यू एक्झाम्पल्स मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे. कालच्या मी तुम्हाला 4 फॉर्म्युले सांगितलेले. पहिला म्हणजे लिमिट x टेंड्स टू 0 sin x upon x equal to 1, limit x tends to 0 tan x upon x equal to 1, limit x tends to 0 log of 1 plus x upon x equal to 1, limit x tends to 0 e raised to x minus 1 upon x equal to 1. आणि अजून एक फॉर्म्युला तो म्हणजे limit x tends to 0 a raised to x minus 1 upon x equal to log a. आणि कालच्या मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलेला तो म्हणजे लिमिट x tends to 0 f of x raised to g of x equal to e raised to limit x tends to 0 f of x minus 1 into g of x. हा शॉर्टकट फक्त काही कंडिशनसाठीच ॲप्लिकेबल आहे. ते म्हणजे जर तुमचा आन्सर 0 रेज टू 0 आलं किंवा इन्फिनिटी रेज टू इन्फिनिटी आलं, परत 1 रेज टू इन्फिनिटी आलं, अशाच केसमध्ये हा शॉर्टकट यूज करता येईल तुम्हाला. आणि अजून एक शॉर्टकट सांगितलेलं आहे की लिमिट x टेंड्स टू 0 रो f of x upon g of x equal to f dash of x upon g dash of x. तर हा देखील शॉर्टकट काही कंडिशनसाठी यूज येते. म्हणजे जर असं तुमचं 0 अपॉन 0 किंवा इन्फिनिटी अपॉन इन्फिनिटी आलं, त्या दोन्ही पैकी आलं तर तुम्हाला हा शॉर्टकट इथे ॲप्लिकेबल करता येईल. परत समजा जर तुम्ही फर्स्ट डेरिव्हेटिव्ह घेतला आणि याचा आन्सर जर परत 0 अपॉन 0 आलं तर तुम्ही तिथे सेकंड डेरिव्हेटिव्ह देखील अप्लाय करू शकता. आपण याचं एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. लिमिट x टेंड्स टू 0 x टेंड्स टू minus 1 x square minus 1 upon x plus 1. आता आपण एल हॉस्पिटल रूल वापरणार आहे. याला देखील एल हॉस्पिटल रूल असे म्हणतात. तर आता याला एफ ऑफ एक्स मानायचं जी ऑफ एक्स. एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय होणार 2x minus 0 अपॉन x चा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस 0. आता याला लिमिट पुट करायचं. लिमिट काय आहे x raised to minus 1. minus 1 ची व्हॅल्यू पुट करायची. 2 raised to minus 1 upon 1 equal to minus 2 आन्सर आला. तर आपण आता काही क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर आपल्या समोर क्वेश्चन आहे लिमिट x tends to a x raised to minus 1 minus a raised to minus 1 upon x minus a. जर आपण लिमिट याचे त्याने पुट केलं तर आन्सर काय भेटते ते चेक करू. a raised to minus 1 minus a raised to minus 1 0 upon a minus a 0 म्हणजे आपल्याला आन्सर भेटते 0 upon 0. आता इथे आपण एल हॉस्पिटल रूल अप्लाय करू. बाय यूजिंग एल रूल लिमिट x टेंड्स टू a. एल हॉस्पिटल रूल काय अप्लाय केले f ऑफ x लिमिट x टेंड्स टू 0 असेल तर f ऑफ x अपॉन g ऑफ x चा आन्सर f डॅश ऑफ x अपॉन g डॅश ऑफ x. तर याचा वरचा डेरिव्हेटिव्ह x raised to minus 1 चा डेरिव्हेटिव्ह काय होणार -1 into x raised to minus 2 minus a raised to minus 1. या कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असणार. आपण x चा डेरिव्हेटिव्ह 1 झाला आणि मायनस a कॉन्स्टंट म्हणून त्याचा आन्सर देखील 0 झाला. आता आपण इथे लिमिटची व्हॅल्यू पुट करणार. लिमिट काय आहे इक्वल टू -1 into a raised to minus 2 upon 1 equal to -1 upon a square. आपला आन्सर आलं -1 upon a square. तर आता आपण दुसरा इक्वेशन एकदा बघूया. तर आपल्या समोर क्वेश्चन लिमिट x टेंड्स टू 5x raised to k minus 5 raised to k upon x minus 5 equal to 500. आपल्याला k ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर यासाठी दोन मेथड्स. यासाठी तुम्ही डायरेक्ट फॉर्म्युला देखील यूज करू शकता, नाहीतर एल हॉस्पिटल देखील हा क्वेश्चन इझिली सॉल्व्ह करता येईल तुम्हाला. मी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. त्यासाठी लिमिट x टेंड्स टू a x raised to n minus a raised to n upon x minus a equal to n a raised to n minus 1.
या फॉर्म्युला देखील तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता, नाहीतर एल हॉस्पिटल रूलने देखील सॉल्व्ह करता येईल. मी तुम्हाला एकाचा आन्सर सांगतो की या फॉर्म्युलेने K5 K-1 इक्वल टू 500. तर आपल्याला Kची व्हॅल्यू फाइंड करायची. आता इथे याचे फॅक्टर्स पाडूया. K5 K-1 इक्वल टू याचे फॅक्टर पडेल 5 इंटू 100 इक्वल टू 5 इंटू 5 इंटू 4 K5 to K-1. जर आपण यांना कंपेअर केलं तर आपल्याला क्लिअर कट कळतं की Kची व्हॅल्यू 4 आहे. आता आपण दुसरा क्वेश्चन पाहू. लिमिट x टेंड्स टू 0 log of 1 plus x बेस टू द 3 upon x. सेन आपल्याला जर सेपरेट केलं तर असं देखील लिहू शकतो. लिमिट x टेंड्स टू 0 log of 1 plus x upon log of 3 into 1 upon x. Limit x tends to 0 log of 1 plus x upon x into 1 upon log of 3. हे आहे ना बेस टू द e. तर याचा आहे ना आपल्याला आन्सर माहिती आहे ना 1 into 1 upon log of e to the base 3. याला असं देखील आपण लिहू शकतो log of e to the base 3. आपल्याला एक माहिती की नाही ची व्हॅल्यू कधी पण 2.73 ही आहे. याला आपण नियरली 3 देखील बघू शकतो. म्हणून आता आपण याच्यात ची व्हॅल्यू 3 ठेवू इक्वल टू लॉग ऑफ ई च्या जागी 3 बेस टू द 3 इक्वल टू 1. याचा आन्सर झाला 1. आणि आता आपण काही अजून क्वेश्चन सॉल्व्ह करू. तर आपल्या समोर क्वेश्चन आहे लिमिट x टू रूट ऑफ 3x मायनस a मायनस प्लस रूट ऑफ x प्लस a अपॉन x मायनस a. हा क्वेश्चन तुम्ही नियर हॉस्पिटल रूलने देखील सॉल्व्ह करू शकता. पण ते सॉल्व्ह करताना ना किचकट एकदम किचकट जाईल. त्यासाठी तुम्ही रॅशनलायझेशन मेथडने सॉल्व्ह करा. त्यामुळे हा क्वेश्चन एकदम इझिली सॉल्व्ह करता येईल तुम्हाला. लिमिट x रेज टू a रूट ऑफ 3x मायनस a मायनस रूट ऑफ x प्लस a अपॉन x मायनस a. इथं मायनस आहे मला प्लस साइन घ्यायची आणि आहे तशी टर्म घ्यायची इंटू रूट ऑफ 3x मायनस a रूट ऑफ 3x प्लस a अपॉन रूट ऑफ 3x मायनस a प्लस रूट ऑफ x प्लस a. जर आपण इथे ऑब्झर्व केलं तर आपल्याला इथे एक फॉर्म्युला दिसतोय तो म्हणजे a मायनस b b इंटू a प्लस b इक्वल टू a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. दिस लिमिट x रेंज टू a. आपले काय रूट ऑफ x मायनस a आणि ना b झाला आहे ना रूट ऑफ x प्लस a. तर याचा स्क्वेअर काय होणार 3x मायनस a मायनस b चा स्क्वेअर x प्लस a आपण खालची आहे तशी टर्म x मायनस a c इंटू रूट ऑफ 3x मायनस a प्लस x प्लस a माइनस है ना दिया लिमिट x टेंड्स टू a 3x minus x equal to 2x minus minus a minus 2a upon x minus a into root of 3x minus a plus root of x plus a. जर ऑब्जर्व केलं तर 2 कॉमन येतोय. लिमिट x टेंड्स टू a to x minus a upon x minus a into root of 3x minus a plus root of x plus a. x minus a cancel आला. राइट होतं काय लिमिट x raised to a 2 upon root of 3x minus a plus root of x plus a. याच्यातून आपण आता लिमिटची व्हॅल्यू पुट करूया. लिमिटची व्हॅल्यू काय x raised to a is 2 upon याचे बी ए ना 2 ठेवायचा रूट ऑफ 3a मायनस a प्लस a प्लस a इक्वल टू 2 3a मायनस a रूट 2a प्लस रूट 2a इक्वल टू 2 अपॉन 2 रूट 2a. a 2 कैंसिल आंसर 1 अपॉन रूट 2a. मी तुमच्या समोर काही 5 क्वेश्चन दिले आहेत.
त्याचे आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसेच तुम्हाला याच्यातील कोणत्याही क्वेश्चन जर डाऊट असेल तर मला तो डाऊट देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तसं माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर यांना लाईक करा आणि अधिकाधिक जणांना शेअर करा, त्यामुळे त्यांना देखील व्हिडिओचा फायदा घेता येईल. तसेच लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.